आंबे घ्या, आंबे हापूस आंबे घ्या, रत्नागिरीचे चांगले ताजे ताजे आंबे घ्या. आली आंबे घ्या. आंबेवाले आले, मला आंबे घे ना रत्नागिरीचे. हा मी कुकर लावते, जा तू घे, चांगले चांगले बघून घे जा. आणि चांगले लाल लाल कलर असे असतील ना तेच घे बघून जा. चालेल. हो आंबेवाली, आम्हाला आंबे घ्यायचे आहे. चांगले आंबे आहेत रत्नागिरीचे हापूस आंबे. दाखवा आंबे दाखवा. तुझ्या मम्मीला तरी बोलव. आंबे आणि ऍपल विकता तुम्ही? काय करू बाबा, आंबे पण विकते आणि ऍपल पण विकते. बघ चांगले क्वालिटीचे हापूस आंबे. हे कोणते हापूस आंबे आहेत? हे आमचे रत्नागिरीचे आहेत. हे रत्नागिरीचे नाही वाटत आहेत. लाल आहेत बघ, हापूस आंबे रत्नागिरीचेच आहेत. 400 रुपये डझन आहेत. 400 रुपये डझन. हा चल, तुला किती पाहिजे बोल. मला 1 डझन द्या. 1 डझन. हा चल पिशवी आण. मला ह्याच्यात आंबे द्या. आपण असे पिशवे वापरले पाहिजे ना हो. हा असेच वापरायचे, ते प्लॅस्टिकचे पिशवे नाही वापरायचे. आणि आपण बाजारात गेला तरी असे पिशवे न्यायचे, कपड्याचे पिशवे न्यायचे. ऍपल पण आहे, सफरचंद नाही, घेतोस काय? सफरचंद कसे दिले तुम्ही? एकदम तुला कमी भावात देणार. 300 रुपये किलो. बघ बा, काय करायचं, पोटा पाण्यासाठी करायला लागतो. घरात कोण कमवणार नाही ना. ठीक आहे, चला तुमचं पूर्ण टोपला द्या, आम्ही विकत घेतो सर्व. सर्व घेतोस आहे? हा मग एक काम कर, हे सगळे आंबे घे, मला पैसे दे. आणि बा मला 1 कप चाय दे. सुकलोय, जीव सुकलोय माझं. आता चाय कशाला? आता चाय कशाला? बाबा चाय पियाला, चाय पियाला, चाय पियाला. पहिला तुम्हाला 1 कप चाय दे. चाय सोप पडलाय कशाला? आमच्याकडे चाय नाही बनत. चाय नाही बनत? नाही, मम्मीला पण देत नाही मी. काय पिते तुझी मम्मी? ॲलोवेरा ज्यूस. अलोवेरा ज्यूस द्या मला, या पिशवीत द्या, सर्व होता तुमचे ह्याच्यात. किती पैसे झाले तुमचे? आता तू हिसाब करून दे बाबा, मला आता काय समजत नाही. 400 आणि 300 600 बरोबर. हा हे घे. 400 रुपये आणि 300 रुपये झाले 600 रुपये. हा देऊ का? दे, चल मला जाऊ दे बाबा, पोरं वाट बघत असली. आणि तुम्ही पण लक्ष ठेवा, माणसं फसवतात. आता तुम्ही 400 300 किती 700 होतात. हा ना. चांगले चांगले माणसं पण गरिबांना फसवतात कोणकोणती. बघ आता काय करणार बा. बरा झाला रे बा, माझा एकदम टोपला खाली केलास. चालले तुम्ही? आंबे घेतलेस पप्या? हो. हे 400 रुपये डझन. हे काय म्हणून आंबे घेतलेस तू? रत्नागिरीचे हापूस. हे थोडे रत्नागिरीचे हापूस, हे लाल म्हणून तू घेतलेस काय बघून? अरे पण हे हापूस आंबे नाही आहे. मग कसले आंबे ते? आणि हे आता पावसाळी आंबे येतात ना, ते आंबे आहेत. तुला फसवला. तर या व्हिडिओ मधून आपल्याला काय काय समजलं मम्मी? काय समजलं? सर्वात म्हणजे आपण फसवणूक कोणाची करायची नाही, आपण कोणाला फसवायचं नाही आणि आपण पण फसायचं नाही. सर्वात आधी तर जर तुम्ही काय विकत घेताय तर सर्वात आधी मम्मीच्या पाठीची बॅग दिसते तुम्हाला, तशी कापडी बॅग किंवा कसली बॅग आपण स्वतः न्यायची, त्यांच्याकडून मागायची नाही आपण काही प्लास्टिकची बॅग किंवा. हे फळ झालं. दुसरी गोष्ट, कधी कधी विकत घेणारे ना विकत देणाऱ्यांना फसवतात. म्हणजे त्या बाईला मी कसं बोललो 400 आणि 300 600 बोललो होतं, किती? 700. ते दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे जे समोरचे आहेत ना ते काहीही विकतात, म्हणजे आपल्याला माहित नसतं, घेणाऱ्याला माहित नसतं की ते हापूस आंबे आहेत का हे लालबाग आंबे आहेत. तर अशी काही नावं घेऊन रत्नागिरीचे हापूस आंबे, हे हापूस आंबे, ते हापूस आंबे एकदम फ्रेश असतात असं घेऊन आपल्याला सुद्धा फसवतात. त्याला तर काही असो, आपल्याला आंबे भेटलेले आहेत. आपला 1 हप्ता तर आंब्याचा जाईल आता. आता त्यांच्या रेसिपी बघायची टाइम झाली आहे. नमस्ते. आम्ही अंड्याचा कटलेट बनवते आहे आणि एकदम झटपट आणि कमी साहित्य. 2 अंडी शिजवून घेतले, साल काढली आहे. 1 बटाटो मोठं होतं, ते 2 तुकडे केले त्याचे आणि शिजवून घेतलंय, त्याची साल काढलाय. 1 अंडा फोडून घेतलाय, कच्चा आहे. आणि थोडं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट आहे अर्धा चमचा. हे धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला पाव चमचा, हळद पाव चमचा. हे 3-4 हिरवी मिरची घेतली आहे बारीक कापून. ही कोथिंबीर आहे सुकवलेली आहे. आणि पाव चमचा जिरा आहे आणि 1 कांदा आहे. आपल्याला तेल घ्यायचं आहे. आपली अशी तयारी करून ठेवली ना की पटकन होतो, है ना. बटाटा किसून घ्यायचा. आता अंडा किसून घेते. हे बटाटा अंडा किसून घेतला, हे आता साईडला ठेवते. आता आपल्याला हे साहित्य सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. तुमच्याकडे कोथिंबीर भेटली ना तर तुम्ही भरपूर सारी कोथिंबीर घ्या. मी कोथिंबीर आहे ना सुकवलेली घेतलेली आहे. आपण कसुरी मेथी सुकवतो ना तशी मी कोथिंबीर सुकवून ठेवलेली आहे. हे आपलं साहित्य आहे ना असं चांगलं चुरून असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं चुरायचं. आता याच्यामध्ये हे मिक्स करायचं. हे आपलं मिश्रण सर्व गोळा करून घेतले. आता आपल्याला हे अंडा आहे ना फोडलेलं हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे आपला अंडा फेटून घेतलाय प्लेटमध्ये ओतून. आता
तर आपल्याला त्याचे पॅटीस बनवायचे. आपण गोल पण बनवू शकता, चप्पट पण बनवू शकता. थोडे असे पॅटीस टाईप बनवायचे, जास्त पण नाही पातळ करायचे. 2 अंडी आणि 1 बटाटा. बघ 10 पॅटीस झाले. आपला पॅन तापलाय, तेल थोडासा टाकलाय. आता त्याच्यामध्ये हे आपलं एक पॅटीस टाकायचं. आता हे सर्व पॅटीस त्याच्यामध्ये टाकले आहेत. आता त्याच्यानंतर मी गॅस फास्ट केलाय. आता हे परत फिरवते. तर तुम्ही इकडे आपली रेसिपी बघितली, एकदम रेडी झाली आहे. आणि हा कटलेट बघा रेडी. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. कटलेट मध्ये सर्वात सॉफ्ट कटलेट, टेस्टी सॉफ्ट कटलेट. आणि हे कटलेट कशासाठी? भाताबरोबर आपल्याला जेवताना काय भाजी वगैरे नसेल, समजा कधी चिकन नाही बनवलं, अंड्याची भुर्जी खायला कंटाळा येतो, ऑमलेट केलं तर पुरणार कसं, एक पोळा बनवला तर कसं पुरणार, 2 अंड्याचं पोळा बनवतो आपण कांदा वगैरे टाकून, तो पुरत नसतो. त्याच्यासाठी ही अशी रेसिपी बनवायची की त्याच्यामध्ये 1 बटाटा टाकायचं. पण माझं काय झालं, त्याच्यामध्ये आहे ना, मी नाजूक हाताने केलंय. तुम्ही त्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, नाहीतर 2 चमचे तांदळाचं पीठ, नाहीतर बेसन असं तुम्ही टाकून, जसं मी गोळा केला ना तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये पीठ टाका. म्हणजे ते तुम्हाला टाईट होतील आणि जरा फिरवताना पण तुम्हाला चांगलं वाटेल. ऍक्च्युअल रेसिपी मध्ये ही रेसिपी खूप छान आहे. कटलेट जरी तुम्ही भाताबरोबर दिलं, त्याच्यामध्ये 2 चपात्या, असं जर जेवण तुम्ही ताट वाढलं त्याच्यामध्ये 1 कटलेट दिलं ना, तरी माणूस पोटभर जेवेल. अरे बापरे, वजन आहे. सुरुवातीलाच आंबे पडले तुझे. ऍपल पडला मी तुझा. ऍपल एका बाजूला ठेवायचं ना. झालं. तर चाया दूध दे जा.